मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा 8वा दिवस आहे. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांना आजचा दिवस सुख समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो रोशनी, जेवण झालं का? रोशनी, जेवण झालं का? कशी आहेस रोशनी? मी मस्त आहे. तू करते की नाही लाईव्ह? तुझं पण चॅनल आहे ना? रोशनी, मी छान आहे, मस्त मजेत. हो जेवण, रोशनी म्हणते हो जेवण बनवलंय, जेवायचं बाकी आहे. सेम, मी पण जेवण बनवलंय पण जेवायचं बाकी आहे. मुलं एक छोटी आली, मोठी यायची आहे जेवायला. तर रोशनी कसं हो करते लाईव्ह मी. व्हेरी गुड, छान छान छान. कर ग, नाही तर मग आपण काय करायचं ना. आणि लोकांना घाबरून आपण थांबून नाही राहायचं, करायचं बिनधास्त. पप्पा बरे आहेत तुझे? आई पप्पा कसे आहेत? हो बरोबर. घाबरलो तर राहिलो मागे. हां, तेच मला म्हणायचं आहे की आपण घाबरून, मला आता 1 वर्ष झालं मी चॅनल ओपन करून, पण मला पण तीच भीती असायची की लाईव्ह करू की नको माणसांमुळे. पण आपण बिंदास करायचं, त्यांच्यामुळे आपलं नुकसान नाही करून घ्यायचं बाकी लोकांमुळे. आणि मला लाईक नक्की कर. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर सर्वजण लाईव्ह आले आहेत. तर खूप छान वाटतंय. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. केलं लाईक मी. थँक्यू रोशनी, थँक्यू सो मच. नवरात्री आहे, गरबा खेळायला जातेस की नाही? ओके, रोशनी म्हणते मी येणार थोड्या वेळाने लाईव्ह. वाव, छान, ये ये. रोशनी गरबा खेळायला जाते म्हणते. वाव, मस्त मजा येते गरबा खेळायला. तर आईकडेच आहे मी. ओके, वाव, छान छान. तर इथं लाईव्ह असलेल्यांपैकी कोण गरबा खेळायला जातं की नाही नक्की सांगा. पूनम शेळके, हाय पूनम ताई, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर नवीन आहात वाटतं, तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे आपण नक्की मैत्रिणी बनवू. कारण माझं लाईव्ह डेली असतं त्यामुळे. भाई मुझे चश्मे की आदत है, चश्मा लगाना ज़रूरी है, तो कैसे हटाऊंगी? सॉरी भैया. गावाकडची वाट. नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? सागर दादा,
सागर कोडलकर. कसं दादा तुम्ही बोलताय? आम्ही कोकणातल्या दादा. रोशनी गोसावी. टाकला मी व्हिडिओ यूट्यूबला गरबाचा. ओके, मी नक्की जाऊन बघते. सागर कोंडलकर. गाव कोणतं? कोकण आमचं गाव. अदानंद पल पलावकर. हाय अदन दादा. आदन बालकर. कहाँ से हो आप? कहाँ से हो? आई एम फ्रॉम महाराष्ट्र. मेरे चैनल पर नवीन असाल, मेरे चैनल पे जो नए हैं वो मुझे ज़रूर सब्सक्राइब करना, लाइक करो, डेलू का लाइव देखो. काशीनाथ काकडे. हेलो हेलो भैया, सॉरी. हॅलो काशीनाथ दादा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओके, अनंत पलावकर. रायगढ़ से है हम. वाव, रायगढ़ बहुत अच्छा है. रोशनी गोसे, तुला पण शुभेच्छा. थँक्यू रोशनी. मिलिंद पंके. हाय दी. मिलिंद दादा नमस्कार. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा दादा. मनोज थेपणे. हाय मनोज दादा, नमस्कार. आम्ही कोकणात राहतो दादा. कोकण आमचं गाव. जेवून टाकीन 1 मिनिटात. हॅलो मिलिंद पंके, काय करता तुम्ही? मी हाऊसवाईफ आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. हे माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की जाऊन भेट द्या. आणि माझे डेलीचे व्हिडिओ असतात. म्हणजे कोकणातले पण आहेत, कोकणातल्या बाहेरचे पण आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. मनोज ठेपणे. सिंधुदुर्गमध्ये दादा, मी सिंधुदुर्गात राहते. रेश्मा ढोले. हाय रेश्मा ताई, नमस्कार. नमस्कार. मिलिंद पानकी. ओके दीदी, नक्की भेट देऊ. या कोकणात या, खूप छान कोकण आहे. संतोष घुले. नवरात्रीच्या खूप शुभेच्छा ताई आणि भाऊला. नमस्कार दादा, संतोष दादा. थँक्यू. तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझं कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या माझ्या चॅनलला. क्रेझी बॉय. मला तर खूप टेन्शन आले दादा. कसलं टेन्शन आलं आहे नक्की सांगा. कुलदीप हिवरे. तुझा आवाज खूप गोड आहे. थँक्यू कुलदीप दादा, नमस्कार. थँक्यू सो मच. कोकण आमचा. हो, कोकण तुमचा पण असा, कोकण आमचा. कोकण येवा, कोकणात येवा, कोकण आपलोच असा. कोकण आपलोच असा. कोकणात सगळ्यांनी येवा, कोकण फिराक येवा. खूप छान असा कोकण. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कोकण. सर्वांना कोकण आवडते. VP योगेश. काकू तुम्ही कुठले आहेत? योगेश दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्गामधली. मी एक मेंटल माणूस आहे. नाही दादा, आम्ही गरबा खेळायला नाही जात. नाही दादा, आम्ही नाही गरबा खेळायला. शब्दांचा प्रवास. नमस्कार दादा.
परत एकदा तुम्हाला माझ्या चॅनलवर लाईव्ह आला त्याबद्दल धन्यवाद. नाशिकर 325 नमस्कार ताई. नमस्कार दादा. नाशिकर दीदी आहे की दादा आहे नाही मला कळत, तरी पण नमस्कार. लाईक केले धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकही करा, त्यामुळे उद्याच्या लाईव्हमध्ये आपण जॉईन होऊ शकता. उम्या कोल्हापूरवाला नमस्कार. तात्या भाऊ रावडे नमस्कार. ताईसाहेब नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ नमस्कार. प्रवास शब्दाचा रामकृष्ण हरी. काय बनवलं आज घरी? आज छोल्याची उसळ बनवली आहे, पण त्याचं लाईव्ह करता नाही आलं कारण मेसेज येतात, मग लाईव्हला रिप्लाय द्यायला भेटत नाही. त्यामुळे मी आधी जेवण बनवलं आणि मग आता लाईव्ह करते दादा. तर या जेवायला नक्की. तात्या भाऊरावडे नाशिक का दादा? नमस्कार. ओके दादा, तुम्ही नाशिकमधले आहात का? भाऊ छान. नाशिक खूप छान आहे. प्रॉपर गाव कोणतं? आमचं गाव प्रॉपर सिंधुदुर्ग. केजीवर दादा आता मी क्रेझी बॉय दादा, मी काय सांगू याच्यावर? बघा काहीतरी मार्ग निघेल, देवावर विश्वास ठेवा. पद्मरकर शिंदे नमस्कार दादा. नाशिककर तात्या भाऊ नमस्कार. नाशिककर म्हणताय तात्या भाऊ नमस्कार. तात्या भाऊ रडे छान व्हिडिओ, सुंदर व्हिडिओ. थँक्यू. पहा माझे व्हिडिओ जाऊन. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. तात्या भाऊ रावडे म्हणतात थँक्यू तात्या भाऊ. रोशनी गोसावी हसते रोशनी. तात्या भाऊ रावडे आज प्रथमच तुमच्या लाईव्हला भेट. धन्यवाद तात्या भाऊ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज येते लाईव्ह या टायमिंगला. अशाच गप्पा मारतो आम्ही सर्वजण, तर तुम्हीही जॉईन व्हा रोज, आम्हाला खूप आनंद होईल. तर खूप खूप धन्यवाद. ओम्या कोल्हापूरवाला सिंधुदुर्गमधलं टॉपचं हॉटेल कोणतं? दादा मी सिंधुदुर्गात हॉटेलमध्ये जेवायलाच जात नाही, घरचंच खातो रोज. हॉटेलमध्ये नाही जात. फक्त गाड्यावरचे वडापाव वगैरे कधीतरी खातो, पण असं हॉटेलमध्ये जेवायला नाही जात दादा. घरचं जेवण आईच्या हातचं तेच भारी लागते बघा. पद्मरकर शिंदे जालना. ओके दादा, तुम्ही जालनामधले आहात. नमस्कार. आम्ही पुणेकर. थँक्यू. डबल बॅटरी छान आहे. चष्म्याला नाव छान असतं डबल बॅटरी. आम्ही पण आमच्या मित्रमैत्रिणींना असे चिडवायचं डबल बॅटरी. तात्या भाऊ सिंधुदुर्गाची वाघिणीचा लाईव्ह चालू आहे. लाईव्हमधील सर्वांनी भेट दिल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा थँक्यू, तुम्ही मला सिंधुदुर्गाची वाघीण म्हटल्याबद्दल खूप छान. थँक्यू सो मच. तर सर्वांनी माझ्या लाईव्हला रोज येत जा. थँक्यू दादा. तात्या भाऊ तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं तात्या भाऊ. ओम्या कोल्हापूरवाला नाही, खरंच नाही मला माहिती. मी विचारून नक्की सांगेन उद्याच्या लाईव्हमध्ये की सिंधुदुर्गातलं कोणतं टॉपचं हॉटेल आहे ते. प्रणित पेडणेकर ताई मी दापोलीचा. हा प्रणित मी ओळखलं, काल तू आलेलाच लाईव्हला. दापोलीचं आहेस ना? दापोली कशी आहे? PP2 ताई चष्मा छान आहे. थँक्यू, माझी चॉईस आहे. रोशनी गोसाई तुझं लाईव्ह संपलं की मग मी येणार लाईव्ह. ओके रोशनी, माझा एक तास तर असतो लाईव्ह, त्यानंतर तू ये, मी पण येते तुझ्या लाईव्हला. प्रणित पेडणेकर नमस्कार. प्रणित द डॉन. थैंक यू डॉन. आप हंसती हो तो मुझे बहुत अच्छा लगता है. आप हर दिन हर टाइम हर वक्त हंसती रहो, यही दुर्गा माता चरणी प्रार्थना करता हूँ. थैंक यू डॉन. खूप बहुत अच्छा लगा आप ऐसे बात करते हो तो.
नहीं तो हमें निगेटिव कमेंट से बोर होते जा रहे, कोई अच्छी बातें करता है तो बहुत अच्छा लगता है. थँक्यू. ओ मैं कोल्हापूर वाला, मी मलकापूरचा आहे. मलकापूरचा दादा, मला नाही हे गाव कुठे आहे ते माहीत. मलकापूर मी पाहते आणि उद्या मी तुम्हाला नक्की रिप्लाय देते याच्यावर. मलकापूरबद्दल माहिती नाही आहे ना, त्यामुळे सॉरी हा दादा. भक्ती अनु सपोर्ट करणार है मला ताई, मला सपोर्ट करा ना ताई मला. हो ताई, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेन. माझ्या चॅनलवर जाऊन माझे व्हिडिओ पहा आणि एक जेन्युइन कमेंट करा, मग मी तुम्हाला त्या कमेंटवर रिप्लाय देऊन सपोर्ट नक्की करेन. प्रवास शब्दांचं आपलं नाव लयच भारी, भारतामध्ये एकमेव असावं असं. येस, थँक्यू थँक्यू. हां, माझं हे नाव एकमेव आहे. तुम्ही म्हणताय असं मला वाटतंय. हां, रोशनी गोसावी, कारण तुझ्याशी आधी गप्पा मारते ना. ओके. हां रोशनी, माझ्याबरोबर गप्पा मार, मग तुझ्या लाईव्हवर परत आपण गप्पा मारू. प्रणित पेडणेकर, स्वर्गाहून सुंदर आमची दापोली, कधीतरी येऊन फिरून जा. हां प्रणित, नक्की मी दापोलीला येईन, कारण मी घरच्यांना सर्वांना सांगते की आपण दापोलीला फिरायला जाऊ. नक्की नक्की. श्रेयश, ताई तुमचा स्वभाव खूप छान आहे. थँक्यू श्रेयश. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना श्रेयश, तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण सर्वजण एक फॅमिली फ्रेंड्स बनू आणि रोजच्या छान गप्पा होतील आपल्या. थँक्यू श्रेयश. ताई श्रेयश बोलतात ताई लाईक केलं आहे. थँक्यू श्रेयश, लाईक केल्याबद्दल. आणि नवीन असशील तर सबस्क्राईब पण कर. ओम्या कोल्हापूरवाला, शाहूवाडी. ओके ओके, मी बघते. हां, म्हणजे कोल्हापूरलाच आहे का ही शाहूवाडी? क्रेझी बॉय, खरंच खूप टेन्शन आलं आहे. जीवन जगायचं खूप अवघड आहे. नाही रे दादा, तसं काही नाही, असं नको बोलू. जीवन खूप सुंदर आहे, फक्त आपण ते जगता आलं पाहिजे. बघ ना, आता मी तुला एक उदाहरण सांगते माझ्या या लाईव्हमध्ये, की प्रत्येकजण आपल्या या कंडिशनला म्हणतो की अरे यार माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. पण तू जरा बाहेर पड आणि बघ, एवढी माणसं आहेत, मी बघते ना, एखाद्याचे पायच नाही तरी पण ते घसकट म्हणजे असं जातंय. एक मुलं आहेत जी त्यांच्याकडे आई वडील तर आहेत, पण त्यांना एक 2 वेळेचं अन्न भेटत नाही आहे. मग त्या माणसांकडे तू बघ की त्यांच्या आयुष्यात किती कठीण समय आहे सध्या. मग आपलं तर आयुष्य खूप चांगलं आहे ना, खाऊन पिऊन चाललंय व्यवस्थित ना. मग आपण ते एवढं अवघड करून नाही ठेवायचं दादा. बघ तुला पटतंय का? एक पॉझिटिव्हनेस घे आणि तुला जे तुझ्या मनाला पटते ते नक्की तू कर. थँक्यू दादा. अर्णव अहिरे, कुठून आहे? अर्णव दादा, मी कोकणातून आहे. तात्याभाऊ रावडे, आकाशात उडतो पाखरांचा थवा, सिंधुदुर्गाच्या वाघिणीच्या लाईव्हमध्ये सभेत तात्याभाऊंची हवा. वा वा वा. छान दादा, छान छान. तात्याभाऊ खूप छान बोलता. रोशनी गोसावी, हो हो. अनुज जगताप, अनुज दादा नमस्कार. द डॉन, दीदी आप कहाँ से और कैसी हो बताओ. हाँ भैया, मैं ठीक हूँ, अच्छी हूँ, और मैं महाराष्ट्र से हूँ. संजय शिंदे, मटकी शिवाय मूड नाही. वहिनी तुमच्याशिवाय सौंदर्य नाही. धन्यवाद संजय दादा. ओम्या कोल्हापूरवाला, तुम्हाला नॉनव्हेज बनवता येतो का? येस येस, मला खूप आवडतं नॉनव्हेज बनवायला. व्हेज पण बनवते, पण नॉनव्हेज बनवायला खूप आवडतं. जुई केसरकर, हाय जुई, कशी आहेस? कन्हैया काल, हेलो जी, आप हिंदी बोल सकती है? हाँ, हमें हिंदी तो आती है. जो हिंदी में मतलब मराठी नहीं जिनको समझ में आती, जो हिंदी, उनके लिए तो 2 वर्ड्स तो मैं बोल ही सकती हूँ ना.
प्रवास शब्दाचा मी आपणास हरभऱ्याच्या झाडावर चढवत आहे असं अजिबात समजू नका. खरं सांगतो, हे नाव मी कुठंच वाचलं नाही. आज आजच गाय म्हणजे आज तक. ओके, माझे हे नाव माझ्या आजीने ठेवलंय, प्रीतिया. आणि ते नाव माझ्या शाळेतही नव्हतं, कॉलेजमध्येही नव्हतं, गावातही नाही आहे. थँक्यू. दान पलावकर. धनराज बेशकरो कराव दीदी छान. थँक्यू धनराज दादा. सॅम कराव ताई तू खूप भारी. थँक्यू सॅम दादा, थँक्यू. जुई केसरकर मस्त. तू कशी आहेस? मी पण मस्त आहे जुई. काय चाललंय ना, गरबा वगैरे मस्त खेळताय. मला पण आठवण येते सर्वांची की आपण पण असं गरबा खेळायचो एकेकाळी. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ. नमस्कार अनिल दादा, थँक्यू तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात त्याबद्दल. आणि नवीन असाल मित्रांनो ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलवर लाईक करा सर्वांनी डबल टॅप करून, आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपण उद्या पण आपण लाईव्ह येऊ आलो ना की आपण भेटू इथं लाईव्हमध्ये. त्यामुळे नक्की लाईक करा. मी दादा कोकणातून आहे. प्रकाश कांबळे. जय भीम जय संविधान. जय भीम दादा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रकाश कांबळे. हॅलो. छोटा ब्लॉग. तन्मय. हॅलो तन्मय. 11 नंबरला लाईक केले आहे अनिल भाऊ सांगतायत. थँक्यू अनिल दादा. अंकुश शेटे. हाय, जेवण झालं का? नाही, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ. प्रकाश दादा जय भीम असं म्हणतायत प्रकाश दादांना. तुम्हाला सपोर्ट केला आहे. थँक्यू अनिल दादा. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ, थँक्यू. युगा साळगावकर. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? आणि तुमचं अभिनंदन, तुमचं चॅनल मोनिटाईज झालं त्याबद्दल. सर छान, खूप छान केलं तुम्ही. जय भीम जय शिवराय. जय भीम. ओ माय, मला ओळखलं का? हो दादा, ओळखलं तुम्हाला. काल तुम्ही लाईव्ह होता. अनिल भाऊ म्हणतायत राजेश दादा जय भीम. अनिल भाऊनी काहीतरी छान लिहिलंय. हम लाल भीम जी के है, खेलेंगे जान पर, धब्बा ना लगाने देंगे, नीले निशाने पर नमो. जय भीम जय संविधान, जय महाराष्ट्र जय भारत. जय महाराष्ट्र जय भारत दादा. चारू दत्ता पांडे. कुठे राहायला आहेस? आम्ही सिंधुदुर्गात. दत्ताई सिंधुदुर्गात आहे. म्हणून काय काम करता तुम्ही? ताई मी हाऊसवाईफ. कोणी बोललंय? सॉरी, अंकुश शेटे. दादा मी हाऊसवाईफ आहे आणि मी माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक पण करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण भेटू. युगा साळगावकर. धन्यवाद ताई. धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. अनिल भाऊ म्हणताय जेवण झालं सर्व. ताई दादा कसे आहात? सर्वांना दादा विचारताय जेवण झालं का. हॅलो अनिल दादा. प्रवास शब्दांचा. ओके प्रीतिया, बाय. भेटू पुन्हा कधीतरी आपल्या लाईव्हवर. माझं नाव शैलेश पवार आहे. पुढच्या लाईव्हला आल्यावर मी आपणास माझं नाव विचारणार, तर मग लक्षात ठेव बरं का. हो ओके शैलेश दादा, मी तुझं नक्की नाव लक्षात ठेवीन. शैलेश पवार. तू कुठचा आहेस मला सांगितलं नाही. मी फक्त माझ्या भीमाला मानतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. ताई लाईक. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. युगा साळगावकर. जय भीम दादा. युगा साळगावकर दादा म्हणतायत जय भीम दादा.
आपल्या घरातील बहीण, आई, मुलगी असं समजून कमेंट करावी ही नम्र विनंती सर्वांना माझी. हो दादा, हे तुम्ही खूप छान सांगताय. कारण प्रत्येकजण इथं तसा माणूस नसतो, त्यामुळे पण माझ्या चॅनलवर मी पाहते, जर तुमच्यासारखे आहेत दादा जे मला सपोर्ट करतात, तर कोणाची अशी हिंमत होत नाही की असं काही लिहायची. मी फक्त माझ्या भीमाला मानतो. हे चॅनल आहे तुमच्या, तर जय भीम, जय नमो बुद्धाय, जय शिवराय. युका दादा नमस्कार. आ
सॉरी सर्वांना. जरा एमर्जन्सी होती ह्याची काय ती सिलेंडरची गाडी आलेली, त्यामुळे मला जावं लागलं. सॉरी सर्वांना. कविता दवी, हाय कविता दवी. युगा झाळगावकर, जय भीम जय बुद्धाय. छान छान कमेंट आहेत. जळगाव खानदेश, ओके. प्रवास शब्दांचा. बिलिनोरी मोटिवेशन मॅडम, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. ओके, कुठल्या व्हिडिओमध्ये? जगत सर्वांनी आणि भारतात परभणी जय नमो बुद्धाय, जय शिवराय. हो, जय भीम जय. आमचे जय भीमवाले भाऊ कुठलेच ताईंना फालतू कमेंट करत नाही. खरंच दादा, कोणी करू पण नाही. बरोबर आहे भाऊ, 100%. जय भीम जय नमो बुद्धाय. बोलो बोलो जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे बोलना पडेगा जय भीम. मी फक्त माझ्या तुम्हाला म्हणतो. आई, कुठे गेले आहात तुम्ही? दादा, मी याची सिलेंडरची गाडी आलेली आणि मला ते सिलेंडर घ्यायचा होता, त्यामुळे मला जावं लागलं. त्यासाठी सर्वांना सॉरी. अनिल दादा म्हणतात, भाऊ म्हणतात, काय चाललंय, जेवण झालं का? ससाने साहेब, जेवण केलं का तुम्ही, असं विचारतायत पंकज साहेब, अनिल साहेब. आणि मी सगळ्या ताईंनाच, लोकांना सपोर्ट करतो. आम्ही भीम के दिवाने आहोत. थँक्यू सो मच दादा. ओके, जेवण करताय, करा. मनोज पवार, ताई नमस्कार. मनोज पवार म्हणतात, कोकणची माणसं साधी भोळी. थँक्यू दादा. कोकणची माणसं साधी भोळी खरोखरच आहेत. तर सर्वांचं जेवण झालं का, नक्की सांगा. कारण तुम्ही बोललात ते बरं, खरंच आहे. कारण वाईट कमेंटमुळेच कोण इथं आपली ग्रोथ करू शकत नाही आहे. म्हणजे एखाद्या जेंट्सला काही फरक पडत नाही बोलल्यावर आणि ऐकून घेतल्यावर पण जर त्या ठिकाणी एखादी स्त्री असेल तर तिला नाही आवडत असं बोललेलं. ती नाही असं घाण सहन करू शकत. तर मी तर ज्या ताई वगैरे असतील त्यांना मी सांगू इच्छिते की इथं खूप अशा ताई आहेत. तर त्यांना मी सांगते की तुम्ही अजिबात घाबरू नका, बिंदास लाईव्ह करा. धर्मराजा हरघरा, जय भीम नमो बुद्धाय. खूप छान आहे ताई. लातूर तबला वादक देवीदास कांबळे हलगरा, कोटी कोटी प्रणाम. वाव, तुम्ही तबला वादक आहात का? अरे काय खुशी. मला 2 मिनटं द्या, मी ढाके चंदू कुठून बोलत आहे? तर आम्ही कोकणातून बोलतोय. मला 2 मिनटं द्या, मी आलीच.
यार. मनोज पवार, 100 अंडीमध्ये एखादी अंडी खराब असते. हो, बरोबर बोललात दादा. 100 अंडीमध्ये एखादं अंड खराब असतं, त्यामुळे ते टाकून फेकून द्यायचं असतं. आवाज नाही येत. अरे सॉरी, मी म्यूट केलेला, साईडला गेलेली त्यामुळे. धर्मजाज हलगरा, जय भीम नमो बुद्धाय. खूप छान आहे ताई. लातूर. तबला वादक देवीदास कांबळे, हलगरा. कोटी कोटी प्रणाम निलंगा. ओके दादा, तुम्ही तबला वादक आहात का? छान, संगीताची आवड असणारे. मानसी ब्लॉग. हाय मानसी, कशी आहेस? बाहेरचा व्ह्यू दाखवा की. दादा, मी कोकणात सध्या नाही आहे, त्यामुळे बाहेरचा व्ह्यू काय दाखवायचा? माझ्याकडे काहीच नाही आहे बाहेरचा व्ह्यू दाखवायला. मस्त मानसी ब्लॉग. मस्त ताई, तुम्ही कशा आहात? तर मी छान आहे मानसी. तू कशी आहेस? तुझं काय चाललंय प्रोग्रेस? मनोज पवार, टेन्शन नाही घ्यायचं ताई. हो, नाही घेत बाबा टेन्शन. हो, मी कोल्हापूरवाला नाही. सॉरी सॉरी, मला वाटलं कोकणात आहात. मी कोकणातली आहे, पण कोकणात जेव्हा मी सुट्टीला जातो तेव्हा, म्हणजे वर्षातून 2-3 वेळा असं. पण माझं बालपण कोकण आहे, माझं सासर कोकण आहे, सर्वस्व माझं कोकण आहे. सॉरी ओ कोल्हापूरवाला, ओम्या कोल्हापूरवाला, सॉरी. श्याम चांदेरकर, हॅलो श्याम दादा. रिताप, तुला तालुकदार, सो क्यूट, बांगलादेश. थँक्यू. सुनीता जानकेवाड, हॅलो सुनीता ताई, कशा आहात? ओम्या कोल्हापूरवाला. मग आता मुंबईला किंवा पुण्यात आहात काय? हो. नकुल व्लॉग, ताई व्लॉग बघितले ना? हो, मी बघितले तुझे ब्लॉग. दुर्गादेवीचा पण बघितला, खूप छान आहे. छान करतोस तू ब्लॉग. हो, खूप छान, आवडला. किंवा आज काही रेसिपी नाही वाटतं. नाही ताई, आज रेसिपी नाही. आज थोडीशी तब्येत डाऊन, त्यामुळे रेसिपी सोबत बोलणं खूप कठीण होतं, त्यामुळे आज रेसिपी नाही टाकली आहे मी. नेक्स्ट टाईम नक्की टाकेन. मोनाली चव्हाण, हाय मोनाली ताई, कशा आहात? तर आज मी जेवण पट्टापट्टा बनवून बसली. नकुल व्लॉग, ताई व्लॉग बघितला ना? हो हो, मी बघितले. थँक्यू. आज देवीचा होम हवन आहे. हां, ओके. खूप छान. अशा वातावरणात राहायला खूप भारी वाटते. म्हणजे किती उत्साह, किती फुल एनर्जी असते तिथं. बापरे, खरंच खूप भारी वाटते. मानसी व्लॉग, हाय ताई, काय झालं? बरं नाही का? काळजी घ्या. हो, जरासं डोकं दुखतंय थोडंसं, त्यामुळे बाकी काही नाही. त्यामुळे ते एखादी रेसिपी करता करता बोलणं खूप कठीण होतं, त्यामुळे मी आज रेसिपी नाही टाकली ना. त्यामुळे मला सुनीता ताई विचारतात की आज रेसिपी नाही आहे का? तर तुम्ही सिम्पल आहात. हां, मी सिम्पलच आहे. सिम्पलच राहायला बरं वाटतं, आहे ना. माणूस जन्माला येताना सिम्पल आला, नंतर त्याचे चेंजेस झाले, आहे ना. तर माणसाचं साधेपणच हे खूप छान वाटतं बघा. आता मी इथं मेकअप करून जर मी तुमच्यासमोर आली आणि रिअलमध्ये कधीतरी मला तुम्ही बघितलं, तर ती नाही आहे ती, असं एक मॅटर होतं, आहे ना. त्यामुळे जे आहे ते आहे. मोनाली ताई विचारतायत जेवण झालं का? हो, नाही म्हणजे जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. मुलं येतील
तेव्हा जेवणार आम्ही. कॉमेडियन विठ्ठल, नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? ताईसाहेब वेलकम. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? चला मी चाललो बाहेर, उद्या भेटू. ओके दादा, उम्या दादा. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीला माझा नमस्कार नक्की सांग. हो ना, उद्या नक्की भेटू लाईव्हला, नक्की ये. मानसी व्लॉग, आवाज खूप छान आहे ताई तुमचा. मानसी थँक्यू. थँक्यू सो मच. मला तू तुझ्या यूट्यूबची ग्रोथ नक्की कर. मला तुझे व्हिडिओ पाहायला खूप आवडतील. तर मी तुला एक मेसेज केलेला बघ कमेंटमध्ये, ते बघ असेल तर मला सांग. कॉमेडियन विठ्ठल मस्त, उम्या कोल्हापूरवाला. 100%. मानसी व्लॉग, मला तुमचा स्वभाव खूप आवडला, खूप हेल्पफुल आहात तुम्ही. थँक्यू मानसी. अरे आपल्या माणसांना आपण हेल्प नाही करणार तर मग आपण यूट्यूबच्या चॅनल काढून जर लाईव्ह घेत असू तर त्याचा काय उपयोग ना मग लाईव्हचा माझ्या. तर मी यासाठीच की ज्यांना गरज आहे, जे मला सांगतात मला मदत करा, त्यांना मी मदत करणार. ज्यांना माझ्याकडनं काय हेल्प हवी असेल तर त्यांना हेल्प करायची. मग हेच माझ्या चॅनलचं लाईव्हचं मोटिव्ह आहे. देवी रेसिपी कुठे आहे? वहिनी आज उपवास आहे की काय? नाही भावा, देवेश भावा आज काय करते खुशी? देवेश भावा तर आज रेसिपी नाही आहे. माझं सकाळपासून खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे सकाळी सकाळी 5ला उठायचं, मुलांचं सगळ्यांना स्कूलमध्ये पोचवायचं, मग ते आज नाही जमलं सगळं, त्यामुळे आज रेसिपी नाही टाकली. सॉरी. कॉमेडियन विठ्ठल, ताईसाहेब माझा भाचा कुठे? कॉमेडियन विठ्ठल, ताईसाहेब अहो दादा, मला 2 मुली आहेत, भाचा नाही आहे. म्हणजे मुलगा नाही आहे मला, 2 गोड क्यूटशा हुशार मुली आहेत. मानसी बघ, हो ताई बघते नक्की. हो मानसी नक्की बघ. तर माझ्या चॅनलवर जर आज कोणी नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कॉमेडियन विठ्ठल भाची, हो माझ्या चॅनलला तुम्ही दादा विजिट करा आणि पहा, माझे व्हिडिओ पण आहेत, तर तुम्ही पाहू शकता. खूप छान असते, आवडतील तुम्हाला. कोकणातले पण आहे. देवेश, भूत आला. हां तुझ्या पाठी नक्की भूत आलाय बघ. भूताला घाबरतोय काय? देवेश बाबा, भूताला घाबरतोय काय तू? कॉमेडियन विठ्ठल, हो दादा मी पण तुमच्या चॅनलला भेट देते, फुल सपोर्ट. मानसी व्लॉग, खरंच ताई, खरंच ह्या ताईंना खूप जास्त पुढे घेऊन जा सगळ्यांनी. खूप छान आणि रिअल स्वभाव आहे, मला खूप जास्त आवडला. थँक्यू मानसी. मला पण असं खरंच वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाला मदत करावी, तर आपण सर्वजण पुढे जाऊ. असं नाही म्हणायचं की अरे मलाच जायचे पुढे, त्यांना कशाला. नाही, माझं तसं म्हणणं नाही की आपण, तू पण जावी, मी पण जावी, माझ्यासोबत 4 जण अजून जावे पुढे. आणि इथं जर कोणाला काही मदत लागली चॅनल रिलेटेड कसं काय, कारण मी पण नवीनच आहे, पण जेवढी माझ्याकडे इन्फॉर्मेशन आहे ती मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवीन. तर कॉमेडियन विठ्ठल, ओके ताई साहेब, अभिनंदन. थँक्यू कॉमेडियन विठ्ठल. मानसीताई साहेब खरं आहे. मानसीताई साहेब खरं आहे. हो खरं आहे. येणार आहे मी भूत बघायला. डिसेंबरमध्ये बोलावलं आहे सासूने गावी. डिसेंबरमध्ये जाणार आहात का देवेश दादा? काय बोलणी वेलणी करायची आहेत की काय लग्नाची? ऋषिकेश क्षीरसागर, ढापणं कधी घेतला? हां ढापणं मला खूप 2-3 वर्षापूर्वी घेतलं आहे, पण हे मी गेल्या वर्षी घेतलं आहे ढापणं. पहिलं जो चष्मा होता तो फुटला, त्यामुळे हा नवीन घेतला आहे लेन्स कार्टवरचा. कसा आहे नक्की सांगा.
तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा परत एकदा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा आता. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मी कोकणातली आहे आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ मी टाकते, तसेच कोकणातल्या बाहेरचे पण व्हिडिओ टाकते, टुरिस्ट प्लेस आणि डेली व्लॉग पण असतात. तर नक्की भेट द्या. शॉर्ट्स पण आहेत कोकणातल्या मजा मस्ती करतानाचे, तर तुम्ही नक्की पाहू शकता. येस, ऋषिकेश क्षीरसागर, येस. अंबादास सलार सलालकर, नमस्कार अंबादास दादा. सॉरी दादा, असल्या प्रश्नांना मी उत्तर देत नाही. सॉरी, इग्नोर करते आता मी तुम्हाला. कसे आहात? मस्त. माहिती पडला तिच्या घरी मुंबईवरून तिच्या गावी खबर कशी पोचली घरी काय माहीत कोणता भूत होता तो. अरे बापरे, तुझाच कोणता तरी मित्र वगैरे असेल सांगणारा. अंबादास सलालकर, कुठून आहात? आम्ही कोकणातून दादा. आय एम ग्रॅज्युएट. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा डबल टॅप करून आणि सबस्क्राईब करा. बाय बहिणी, मी चाललो जिमला. अरे बापरे, एवढ्या दुपारचं जिम? यूट्यूब चालवते. बाय बहिणी, चाललो मी आता जिमला. अरे एवढ्या दुपारचं जिमला कोण जातंय? सकाळचं जिमला जायचं असतं किंवा संध्याकाळचं. रामकृष्ण हॅन हिमके, काय वहिनी झालं का जेवण? हो दादा, जेवण झालं. मानसी, जेवण झालं का ताई? हो हो हो. एवढे क्वेश्चन कोण विचारतं? जॉब. MD संदीक्यू, हे मला काय कळतच नाही. दिनकर पाटील, हॅलो. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. हां, ते सर्व कोकणातच येतं, गणपतीपुळे वगैरे. मानसी ताई, तुम्ही बोलताय सगळ्यांशी, माझ्या फेसवर तुम्हाला बघितल्यावर स्माईल येते. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच मानसी, एवढं छान बोलतेस माझ्याबद्दल. थँक्यू सो मच. आता या आमदास सलारकर दादांना मी इग्नोर करते, कारण एवढे प्रश्न विचारत आहेत. अरे एवढे काय कुंडली करणार आहेत का माझी? बघ ना गो. तू जेवलीस का मानसी? तू जेवलीस का? तू जॉब वगैरे करते का? . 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 .. ..
सगळे चौकशा करतायत ते. हा ना, बघ ना, उगाच फालतू चौकशा करायच्या. जशी काय माझी जन्मकुंडली काढणार आहेत. नाही तर काय, इग्नोर करून टाकायचं लगेच. डोक्याला पडलं नाही लगेच आपण हाईड करून टाकायचं, तिथं मेसेज असतो तो. मानसी ब्लॉग, खरंच तुम्ही छान आहात, किती बोलू तेवढं तुमचं बद्दल कमीच आहे. थँक्यू मानसी. तर तू नक्की रेसिपी ट्राय कर, मला तुझ्या रेसिपी बघायच्या आहेतच. त्यामुळे तुला इन शॉर्ट म्हणून एक ॲप आहे, तो डाउनलोड कर. त्याच्यावर शॉर्ट्स पण बनवू शकतो आणि मेन म्हणजे लॉंग व्हिडिओ मस्तपैकी बनवू शकतेस तू. तर ते ॲप डाउनलोड कर. हॅलो रोशनी गोसावी. मानसी जेवणार आहे आता. हो, जेव. चंदू सावळे चष्मीस, थँक्यू दादा. चंदू दादा. मानसी ब्लॉग, हो ताई, जॉबला होती पण सोडलाय घरचा आणि जॉबचं कारण पॉसिबल नव्हतं हो ताई. ओके, तेच ना ग, मग तेच ना, आपण काय कधी कधी इसलिए तो पहनते हैं भाई, चष्मा इसलिए तो पहनते हैं कि दिखाई नहीं देता, इसलिए. मराठी असून हिंदीमध्ये बोलायचं. हो ताई, हां बरोबर आहे ग मानसी. कारण म्हणून तर आपण असा एखादा पर्याय निवडतो जिथं आपलं टॅलेंट पण दिसून येऊ शकतं आणि आपण आपलं घर पण मॅनेज करू शकतो. पण काही काही माणसं अशी असतात, ते पण करू देत नाही. मला काय माहिती चंदू दादा. देवेश म्हणते हॅलो मानसी, हॅलो रोशनी, कसे आहात तुम्ही. जगदीश पांढरे, हॅलो. हाय जगदीश दादा, जय महाराष्ट्र. खुशी, चंदू दादा. आम्ही तर सर्वांना दादा ताई असंच म्हणतो. तुम्हाला का वाईट वाटतंय दादा. आपण इथं जर सर्वांना ना बहिणीच्या नजरेने बघितलं ना, तर इथं देशात वाईट कधीच काही घडणार नाही. हे नक्की लक्षात ठेवा. रोशनी बोलते मस्त आहोत देवेश दादा, तुम्ही कसे आहात, असं रोशनी विचारते. भास्कर सोनवणे, थँक्यू. नाही दादा, चंदू दादा नाही, सॉरी. रोशनी हो सर, बरोबर बोललीस तू, है ना रोशनी. देवे चंदू काका बोला असे बोलता आहेत ते. चंदू दादा नमस्कार. चिन्माळी शिवरायांचा मावळ जय, नमस्कार ताई, जय रघुवीर समर्थ. नमस्कार ताई, जय रघुवीर समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र, रायकर बल्लाळेश्वर पाळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. हो, मग मला पण तुम्हाला आवडत नाही ना, मग मला दादा पण म्हणायला खूप आवडतंय. भास्कर सोनवणे ताई, एकदम डोक्याला का बरं हात लावला. थोडंसं डोकं दुखतंय दादा माझं. श्रीशाली मोहिते, शीर्षाली ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही. सॉरी श्रीशाल मोहिते, हॅलो दादा. मानसी बिटवीन कोणती मानसी समजला नाही देवेश. जर मला विचारत असेल तर मी खूप मस्त आहे. ओके, तुलाच म्हणतायत ग ते. जनार्दन थोरात ताई नमस्कार ताई, कशा आहात दादा. मी छान आहे, तुम्ही पण कसे आहात.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्या आपण लाईव्ह सर्वजण भेटू. जनार्दन थोरात. ताई नमस्कार ताई, कशा आहात? जनार्दन दादा मी खूप मस्त, म्हणजे तुम्ही कसे आहात नक्की सांगा. चंदू सावळे राजनिवास खात आहे म्हणजे काय हे असतं? चंदू सावळे काही हरकत नाही म्हणा की मग. थँक्यू चंदू दादा. थँक्यू सो मच. अशी माणसं पाहिजे. भास्कर सोनोने. नाही ग ताई, लिपस्टिकमुळे होय ग. ओके. अरे यार, असं नको बोलू कोणी, मला नाही आवडत माझ्या चॅनलवर असं काही बोललेलं. नीट बोला एकमेकांशी. शीर्षाल मोहिते. सॉरी वही, तेच मला नाव सरळ प्रोनाऊन्स करता येत नाही आहे. श्रीशैल. श्रीशैल. श्रीशैल हे नाव बरोबर आहे का? असं कुणी हो चंद्रदादा, असं देवेश प्लीज तू त्यांना सॉरी बोलू शकतो, कारण असं प्लीज कोणी एकमेकांबद्दल बोलू नका. खास कर माझ्या चॅनलमध्ये माझ्या लाईव्हला तरी नको बोलू कोणी. माझ्या नवरात्रीचा प्रसाद खायला, महाप्रसाद खायला या नक्कीच दादा, चंदू दादा आम्ही नक्की येऊ. आणि देवीला आमच्याकडून नमस्कार सांगा. ओके. मानसी ब्लॉग ताई. पाणी प्या, कंटिन्यू बोलताय. हो मला वाटतं तसंच होतं आहे, तर मी जरासं पाणी नक्की पिते. थँक्यू ताई, थँक्यू मानसी. मला असं प्रत्येक लाईव्हला कोणी नाही कोणी आठवण करून देते की पाणी प्या. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. प्रीतीताई मला ब्ल्यू दे ग. का कशाला पाहिजे ब्ल्यू? शाली मोहिते येस. श्रीशैल नाव माझ्यासारखंच नाव युनिक आहे तुमचं पण. देवेश सॉरी सॉरी. तर चंदू दादा, देवेश तुम्हाला सॉरी बोलतोय, ॲक्सेप्ट करून घ्या. रोशनी घोसले. श्रीशैल मोहिते आहे नाव, आहे ना नाव त्या दादांचं? हो हो श्रीशैल, खूप छान नाव आहे, आठवणीत ठेवायचं. चंदू नाही, तुमच्या चॅनलवर येऊन आमची गलती झाली का? नाही दादा, असं काही नाही आहे. तुम्ही रोज आमच्या चॅनलला लाईव्ह येऊ शकता. आणि तुम्ही मला एक गोष्ट आवडली की तुम्ही मला दादा म्हणण्याची परवानगी दिली. तर देवेश बाय बाय, टेक केअर. तुला पण बाय बाय, टेक केअर. मोहिते वेअर डू यू लिव्ह? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण. चंदू सावळे महाप्रसाद ऑनलाईन पाठवू का? नको दादा, तुम्ही खा. श्रीशैल मोहिते थँक्यू. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि डबल टॅप करून सबस्क्राईब करा. ती वाजले 2 वाजलेत. ना तर आज इथं कोकणातलं कोणी नाही आहे वाटतं, 1-2च माणसं आहेत. हा बघितलं महाभारत. आहे मी आहे. हो हो, रोशनी आणि मानसी दोघेही कोकणातली असत, त्यामुळे भारी वाटतं. जरा कोकणातली माणसं आपल्यासोबत असली की आपणाक बरं वाटतं आहे ना.
असं वाटतंय हा लाईव्ह असाच कंटिन्यू चालू राहावा. थँक्यू मानसी. पण काय करू, माझे तोंड दुखेल बोलून बोलून. नंतर मग तसंच होतं की हे दुखतं. मानसी व्लॉग एवढं छान बोलत आहात. थँक्यू मानसी. चंदू दादा थँक्यू. श्रीशैल मोहिते कोकण मध्ये कुठे? सिंधुदुर्ग हा माझा गाव आहे. रोशनी गोसावी हो बरोबर, वाईट जरा धीर येता. हा मग माझं झालं की तू पण लाईव्ह येतलस तेव्हा मी तुका धीर देऊ नक्की. असं आहे. लाईक केल्यानंतर तुम्हाला कोण म्हणे 2 वाजले, 2:43 झाले. ओम शीर्षेल मोहिते तुम्ही काय करता दादा नक्की सांगा. रोशनी गोसावी ये हो मी नक्की येते लाईव्हला. चंदू सावळे सॉरी इट्स ओके. रोशनी गोसावी 3 वाजता ओके. रोशनी येते मी. सर्वांनी जेवून झालं? सर्वांचं जेवण झालं का? आणि परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त गरबा खेळा, दांडिया खेळा, एन्जॉय करा. हो 1:43 झाले नक्कीच. आय रिसेंटली कंप्लीट इंजिनिअरिंग इन कम्प्युटर सायन्स. ओके व्हेरी नाईस. बेस्ट ऑफ लक फॉर युअर फ्युचर. स्पर्श जेवला ताई? हो दादा मी जेवली नाही जेवले. हो हे सगळे जेवले जेवले सांगतात त्यामुळे मी पण हो जेवले म्हणून सांगत होती. पण मी जेवण बनवले पण जेवली नाही आहे. संतोष जवांजल मी जेवायला बसलो. या या ताई जेवायला. हो मी नक्की येते दादा. संतोष दादा मी नक्की येते जेवायला. मानसी ब्लॉग लाईव्ह सोडून जेवायला पण जाऊ वाटत नाही आहे. खरं तर असं वाटतंय लाईव्हच चालूच राहू दे. थँक्यू मानसी. खूप माझी तारीफ करते. खरं बोलते की खोटं बोलते मला माहिती नाही पण तारीफ भरपूर करतेस माझी. चण्याच्या झाडावर चढवशील मी धापकन खाली पडेन. श्रीशैल मोहिते थँक्यू. वेलकम श्रीशैल. तुझं नाव खूप छान आहे. चंदू दादा तुम्हाला कसल्या गोष्टीचा राग आला हो? संतोष जन्म मी BA आहे. काही काम आहे का ताई? BA आहात. सध्या कामाची तंगी आहे म्हणून आम्ही यूट्यूब चालू केलं आहे दादा. पण नक्की तुम्ही प्रयत्न करत राहा आणि कुठे नाही कुठे तरी नक्की होप्स बाळगा मनातल्या मनात. कारण जर आपल्या मनात जर इच्छाशक्ती असेल ना तर कुठेच कमी पडत नाही कशाची. आणि आता सध्या मी जॉबच्या व्यतिरिक्त मी असं सपोर्ट करीन की तुम्ही तुमचा बिझनेस काहीतरी चालू करावा. छोटा असू दे या मोठा असू दे पण चालू करावा. तर त्यात तुम्हाला खूप चांगलं ग्रो भेटू शकते. बघा तुम्ही एकदा विचार करा. जॉबमध्ये टायमिंगवर जायचं, टायमिंगवर यायचं आणि टायमिंगवर हे त्यापेक्षा स्वतःचा एक बिझनेस खूप छान हँडल करू शकतो. सचिन दे हॅलो सचिन दादा. काल पण आलेलात वाटतं तुम्ही लाईव्हला. का उपवास चालू आहेत? नाही दादा आता आम्ही जेवणार आहोत. उपवास वगैरे नाही आहे. बबली हाय. रोशनी गोसावी हाय. रोशनी संतोष मी पण उपाशी राहून लाईव्ह बघत आहे ताई. थँक्यू सो मच. सर्वजण उपाशी राहून माझ्यासाठी माझा लाईव्ह बघतायत त्याबद्दल खूप खूप थँक्यू. मी आता कुठेतरी इथपर्यंत समजते की माझा लाईव्ह व्यवस्थित होतोय. तर तुम्ही एवढी चांगली माणसं माझ्या लाईव्हला जॉईन राहत असाल तर मी समजते की हा व्हिडिओ माझा चांगला होतोय. तर थँक्यू सो मच तुम्ही सर्वजण माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मानसी ब्लॉग ताई तुझा लाईव्ह संपला कीच जेवायला घेणार? नको मानसी तू जेव. असं काही नाही की कंटिन्यू राहायला पाहिजे. स्वतःची तब्येत पण सांभाळायला पाहिजे. टायमिंगवर जेवलं पाहिजे. माझी मुलं येणार तेव्हा मी जेवते. त्यांच्याशिवाय जेवायला जमत नाही. पण तुला जर जेवायला टाईम भेटत असेल तर टायमिंगवर जेव बाळा. शीर्षल मोहिते खरंच
हां, खरंच खूप छान आहे. युनिक नाव आहे. म्हणजे मला बोलताच येईना ते नाव काय आहे ते. मग मला ते व्यवस्थित असं बघावं लागलं. तेव्हा मला कळलं की नाव श्रीशैल आहे. छान आहे. ओके, ओके. दादा जेवा, जेवा. पंक्तीत जेवा. भक्ती अनुज. ताई मला सपोर्ट करा ना. हो, भक्तीताई. हो, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेन. फक्त माझ्या चॅनलवर जाऊन मला माझे व्हिडिओ पहा 1-2 आणि कमेंट करा. मग मी तुम्हाला नक्की त्यावर तुमच्या व्हिडिओवर जाऊन मी व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की सपोर्ट करेन. ताई माझ्याकडे पिकअप आहे आणि तुम्ही मला इतकं हलक्यात घेता. नाही दादा, चंदू दादा, मी कुठे हलक्यात हलक्यात घेते. मी सर्वांच्या कमेंट वाचते ना, त्यामुळे. दादा असं काही नाही, तुम्ही एवढं असं समजू नका वाईट. काय कैंदुल बाबा. कोई भूखा ना सोए, हर कोई ओजिस खाए. हाँ, ये तो बस सच्ची बात कही है की कोई भूखा ना रह पाए. मानसी व्लॉग. खरंच ताई, मनापासून एवढं सपोर्टिव्ह कोणी नाही बघितलं. 1-2 लाईव्हमधून तुम्ही मला एवढं छान माहिती दिली. हां मानसी, जर तुला अजूनही काय विचारायचं असेल तर नक्की विचारू शकते. मला पण असं, मी जेव्हा नवीन होती तेव्हा मला असं वाटायचं कोणीतरी काहीतरी माहिती द्यावी, की म्हणजे कसं करतात, काय करतात. कारण मी पण नवीनच होते त्यावेळी. त्यामुळे मला समजत नव्हतं की तुझ्याचसारखे प्रश्न होते की कुठून सुरुवात करू, काय करू, कोणता ॲप घेऊ, फोटो कसे बनवू, कसं काय करू, शूटिंग कशी करू. भरपूर क्वेश्चन मनात होते. पण हळूहळू हातात मोबाईल आणि कॅमेरा आल्यानंतर मला अँगल्स समजत गेले. त्यानंतर व्हिडिओ कसे बनवायचे हे समजत गेलं. तर तू पण सुरुवात कर. नक्कीच तुला म्हणजे जमेल. हो ताई, हो भक्तीताई, मी तुम्हाला नक्की सपोर्ट करते. मी बोलली तुम्हाला आताच की मी सपोर्ट करते. तर माझ्या माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही मला एक कमेंट करा. म्हणजे मला तुमचं चॅनल ना शोधायला जास्त वेळ लागणार नाही. मी पटकन जाऊन तुम्हाला सपोर्ट करू शकते. लाईक केलं दीदी. संतोष जवांजल. थँक्यू दादा, संतोष दादा. हो, मी मालवणी आहे, मालवणच्या. थँक्यू. मानसी ब्लॉग. मी सिंधुदुर्गातली, मालवण सिंधुदुर्ग. मानसी ब्लॉग. आणि हो ताई, तुम्हाला मनापासून आपले म्हणाले आहे तर मग मी काही उगाच असं नाही बोलत. तुम्ही खरंच छान आहात. थँक्यू मानसी. माझ्याबद्दल तुझ्या मनात चांगल्या भावना आहेत, हे ऐकून मला खूप बरं वाटलं. थँक्यू सो मच. रोशनी हो, सर्वांनी सर्वांना सपोर्ट करा, जेणेकरून आपलं कोकणी माणसं, आपली मराठी माणसं पुढे जातील. हा रोशनी, हे मात्र खरं बोललीस. माझं पण मी तेच सांगते की प्रत्येकाने प्रत्येकाला मदत केली ना, तर माझं काही नुकसान होणार आहे का? मी तुला मदत करू नाही, किंवा तू मला मदत केली म्हणून माझं नुकसान होणार आहे का? नाही. तर सर्वांचा फायदाच होणार आहे. तर इथं मदत करायला का हिचकिचायचं ना. तर आपण नक्कीच एकमेकांना मदत करू, मराठी माणसांना. शीर्षाई मोहिती. कोणालाच नाही येत. काय कोणालाच नाही येत? मला काय समजलं नाही काही. ओके चंदू दादा, नक्कीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की तुम्हाला तुमचा जो बिझनेस आहे पिकअपचा, तो चांगला चालू दे. मी देवीकडे नक्की प्रार्थना करते. टेक्निकल महेश. हॅलो.
हाँ इथं कोणीच कोई किसी को हलके में नहीं ले रहा है. वहिनी तुम मुंबईला या कधी फिरायला. आपले 3 रेस्टॉरंट आहेत, अजून खूप बिझनेस आहे दॅटचे. बांद्राला या फॅमिलीसोबत फिरायला. नक्कीच देवेश दादा, नक्कीच येईन मी तुझ्या रेस्टॉरंटमध्ये खायला मस्तपैकी. कुठे आहे म्हटलंस ते? बँड्राला. हो हो मी नक्कीच येईन. चिकन काय म्हणते नॉनव्हेज थाली खायला. नाही चंदू दादा, आता मी तुम्हाला इग्नोर करते, सॉरी. डोकं खाते माणूस हा. ताईसाठी काही विषय आहे का? एक दिन खाना लेट. संतोष दादा थँक्यू. एक दिन खाना लेट मत खाओ, टायमिंग पे खाओ. खुशू हे काय करते? रोशनी गोसावी, चला बाय, मी जेवायला जाते, तुम्ही पण या जेवायला, नंतर माझा लाईव्हला या. हो हो रोशनी, मी 3 वाजता येते लाईव्हला, म्हणजे 3:30 3ला. हो नक्की येते 3ला. मानसी ब्लॉग. रोशनी ताई ID सांग ना, मी पण येते लाईव्हला. रोशनी तुझं यूट्यूब चॅनलचं ID सांग, म्हणजे ती तुला पण जॉईन होईल. देवेश, रोशनी वहिनी नाव काय आहे चॅनलचं? रोशनी तुझ्या चॅनलचं नाव प्लीज इथं सांग. देवेश आणि मानसी दोघेही येणार आहेत तुझ्या लाईव्हला. मानसी ब्लॉग. आणि हो मनापासून तुम्हाला कमेंट करते, कारण तुम्ही तशा गोड आहातच, फेक नाही कमेंट करत. तुम्हाला मनातून आवडला तुम्ही, म्हणून तुमच्याबद्दल किती चांगलं बोलणं तेवढं कमीच आहे. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. शेषा नाव घ्यायला माझं. ओके, कोणालाच नाही येत माझं नाव घ्यायला. ओके ओके, तुमचं नाव घ्यायला नाही येत असेल, कारण युनिक नावं असतात, ती प्रत्येकाला नाही येत दादा. हा नक्की. चंदू दादा झोपेतून उठल्यात वाटतं, म्हणूनच मी त्यांना इग्नोर केलं बघा. त्यांना व्यवस्थित समजलं की मी इग्नोर केलं इथे त्यांना. मी माझ्या आईसारखी मानते ताई, तुम्हाला आई नाही आहे असं नको बोलू बाळा, की आई नाही आहे. आई तर आपल्यासोबत असते, ती म्हणजे प्रेझेंट असू दे किंवा नसू दे, पण ती असतेच आपल्यासोबत कायमची. तर तुम्हाला आई मानू शकतेस, मोठी बहीण मानू शकतेस, काही काळजी करू नको. तू मला लाईव्हमध्ये बोलू शकतो, कधी आपल्याला भेटायचं असेल तर आपण भेटू पण शकतो. ताई उद्या कितीला येणार लाईव्ह? मी माझं 1चा टायमिंग ठेवला आहे, 1:05 किंवा 1 वाजता. तर 1 वाजता आपण उद्या नक्की भेटू. देवेश वहिनी राग नका मानू, पण मानसीपासून थोडे अलर्ट रहा, कुछ तो गडबड है दया. नाही रे बाळा, असू दे, मला असं काही वाटत नाही, कारण इथं अरे बाळा असं नसतं, प्रत्येक वेळीच कोणी त्या टाईपचं असतं असं नाही. कधीतरी कोणीतरी खरं पण असू शकतं. तर आपण चांगले आहोत ना, तर आपण चांगलंच बोलायचं. ती ती जर म्हणजे फेक असती ना, तर मग ती मला असं कळलं असतं तिच्या वागण्यातून, कारण जेंट्स एखादा असेल तर ते असं नाही बोलणार. डबल बॅटरी, येस डबल बॅटरी. मी त्यांना इग्नोर केलंय, त्यामुळे मला त्यांचे मेसेजेस दिसत नाही. चंदू दादांचे आम्ही पुणेकर. डबल बॅटरी डबल बॅटरी डबल बॅटरी. देवेश ओके ओके सॉरी. अरे देवेश सॉरी नको बोलू, कारण तुला जे वाटलं ते तू बोललास, पण असू दे ना, तिने असं वाईट काय बोलली नाही आहे, फक्त छान आहे असं एवढंच बोलली. तर जाऊ दे.
काय गडबड नाही आहे तिथे देवांश दादा. असं वाटत असेल तर मी लाईव्हलाच नाही येणार नेक्स्ट टाईमपासून. अगं मानसी तसं नाही आहे बाळा. त्याला असं वाटलं, त्याला असं वाटलं असेल, कारण सध्या या जगात अशी माणसं पण आहेत की मुलीचं अकाउंट ठेवून बोलतात, पण तू तशी नाही आहेस. सॉरी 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 मानसी, रागू नको. बघितलं, हा दिवस आधी बोलतो आणि नंतर मग सॉरी सॉरी करतो. आम्ही पुणेकर दादा. हो, डबल बॅटरीच आहे. असं बाय ताई, सॉरी काही चुकीचं बोलली तर. मानसी असं नको बाळा. उद्या लाईव्हला नक्की ये माझ्या. आणि हा देवेश तुला सॉरी बोलतोय, एक्सेप्ट. मला पण मी पण एक चॅनल आहे, शोध मराठी संस्कृतीचा. वाव, खूप छान आहे चॅनलचं नाव. तुम्ही व्हिडिओ बनवता का? आम्ही पुणे. देवेश तू मानसीच्या प्रेमात पडला का तू? अरे त्याची तर गर्लफ्रेंड आहे. आम्ही पुणेकर, त्याची गर्लफ्रेंड आहे. आता तो सासरवाडीला पण जाणार आहे डिसेंबरमध्ये चहा पाणी करायला. मानसी, हॅलो मानसी. शोध मराठीचा. शोध मराठी संस्कृतीचं छान नाव आहे. काय कापते? हा का? येस. तर मला तुम्ही नक्की कमेंट करा, मी तुमचं चॅनल पाहीन. कारण टाईप करायला गेलं की हजारो चॅनल येतात ना, त्यामुळे समजत नाही की कोणतं चॅनल आहे, की ते तुमचंच चॅनल आहे ते. तर नक्की. इथं मी ब्लू कोणाला नाही देणार. इथं मी आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आजचा लाईव्ह इथेच संपवते मी. हो श्रीशैल दादा, मी नक्की तुमचा कंटेंट आणि व्हिडिओज पाहीन. तर तुम्हीही मला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पहा आणि मला प्लीज कमेंट करा की माझे व्हिडिओ कसे आहेत. आणि जर काही कमी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की सांगा की त्यामध्ये अजून काही सुधारणा करायला पाहिजे की नाही ते. ताई हे कोण आहेत? आम्ही पुणेकर काहीही बोलत आहेत. असू दे ग, जाऊ दे, बोलू दे त्यांना. बोलू दे. आपण लक्ष नाही करायचं, लक्ष नाही द्यायचं. आणि देवेची गर्लफ्रेंड पण आहे, तो सासरवाडीला डिसेंबरमध्ये जाणार आहे. तर तू लक्ष नको देऊ. आणि आम्ही पुणेकर, तुमचं एवढं छान नाव आहे आम्ही पुणेकर, आणि असं बोलू नका दुसऱ्यांना की त्यांना वाईट वाटेल. असं तुम्ही मस्करीत बोलत असाल, पण त्यांना एखाद्याला वाईट वाटतं ना. आता तुम्ही मला डबल बॅटरी म्हणताय, पण मी इग्नोर करते, मला काही नाही वाटत आहे. पण तिला तुम्ही असं बोलता त्यामुळे तिला वाईट वाटते. तर मानसी, इग्नोर इट. आणि काळजी घ्या सर्वांनी. आणि उद्याच्या 1च्या लाईव्हला जॉईन व्हा. आणि देवेश, मानसी, आम्ही पुणेकर आणि श्रीशैल, बाय बाय. आणि नवरात्रीच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. मानसी, उद्या लाईव्हला नक्की ये, तुझी वाट पाहते. तर कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलचं लाईव्ह आता संपते. तर उद्या सर्वांनी नक्की भेट द्या. टेक केअर.
बाय.